नमस्कार कृषी मित्रांनो, मी कृषीदूत कृष्णा एकनाथ राऊत, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत येणाऱ्या कृषी महाविद्यालय पुणे येथील अंतिम वर्षाचा विद्यार्थी. ग्रामीण कृषी जागरूकता व कार्यानुभव कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज आपण खोडवा केळी व्यवस्थापन बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला लाभलेले आहेत श्री कृष्णा अण्णासाहेब आगळे, मुक्काम पोस्ट खामगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथील प्रगतशील शेतकरी. सेंद्रिय रासायनिक खतांचा योग्य प्रमाणात वापर करून भरघोस असे केळी उत्पादन त्यांनी घेतलेले आहे. चला तर मग त्यांच्याकडूनच ऐकूया खोडवा केळी व्यवस्थापनाबद्दल. केळी सप्टेंबर 2020 मध्ये आम्ही हा खोडवा पीक धरलेला आहे आणि त्याच्यानंतर सुरुवातीला आम्ही त्याला दोन ते 3 स्प्रे दिलेले आहेत. त्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक याचा आम्ही वापर केला. कॅनॉन असेल, पुन्हा प्लॅन्टो हॉर्टी, या मायक्रोन्यूट्रन्स या घटकाचे त्याच्यावर स्प्रे केलेला आहे. कारण का की त्याच्यामध्ये ते पानावर कीड वाढू नये किंवा त्याचा जोम जो आहे तो चांगल्या पद्धतीने वाढण्यासाठी आम्ही विविध यांचा वापर केलेला आहे. त्यानंतर आम्ही रानडे ॲग्रोचे पोंग भरणीसुद्धा या खोडवा खोड्यासाठी वापरलेला आहे. त्यामध्ये मिकनेल 32 पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट याचा आम्ही वापर केलेला आहे. आणि त्याचा फायदा असा झाला की खोड्याची जाडी आणि हाईट त्यासाठी फायदेशीर ठरलेले आहे. आणि त्यानंतर की आम्ही फक्त 12 फाण्या प्रत्येक झाडाला ठेवलेल्या आहेत. 11 ते 12 फाण्या ठेवलेल्या आहे. आणि त्यामुळे काय झालं, घराचा जो आकार आहे तो चांगला बनण्यासाठी तर आमच्या या 5 एकरामध्ये आम्हाला असं अपेक्षित असं उत्पादन आहे. ते म्हणजे की 5 एकरामध्ये आमचे सरासरी 6000 आम्ही खोडं पकडले आहेत. आणि प्रत्येक झाडाची सरासरी ही 25 किलो जरी मिळाली तरी 25 किलो जरी मिळाली तरी आमचा 150 टन माल हा खोड्यामध्ये जाईल. आणि सरासरी आम्हाला 10 रुपये जरी भाव मिळाला तरी आमचे 5 एकरामध्ये 15 लाख रुपये होतात. आणि खोड्यामध्ये सरासरी एकरी 60 ते 65 हजार रुपये खर्च येतो. म्हणजेच 26 पंचे 30 असा 3-3.5 लाख रुपये जरी खर्च वजा केला तर 10 ते 12 लाखाचं आम्हाला निव्वळ उत्पन्न खोड्यामधून मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. तर अशा प्रकारे या सगळं खोडवा व्यवस्थापन जर आपण चांगल्या पद्धतीनं आणि आपण खरंच आपल्या मनापासून जर प्रयत्न केले आणि चांगले जर व्यवस्थापन केलं तर निश्चित आपल्याला काय होतं, खोडव्यापासून सुद्धा केळीचं चांगलं उत्पादन मिळू शकतं. धन्यवाद.